नमस्कार, मी केतकी खरे। आज मी आम्हाला शाळेत असताना शिकवलेली एक कविता अपलोड करते आहे। या कवितेचे कवी कोण आहेत हे मला अज्ञात आहे, परंतु लहान मुलांसाठी दिनचर्या कशी असावी याचं खूप छान वर्णन या कवितेत केलेलं आहे। सूर्याच्या उदयापूर्वी उठावे नित्यशास्वये, प्रसन्न चित्त राखूनी नियमाने प्रभुला स्मरा, आळसा सारुनी मागे करावे मुखमार्जन, घासावी दातनी जीभ धुवावे हात पायही, टाळावे न कधी शौच स्नानाची ही करात्वरा, स्वच्छता शरीरी राखा देही आरोग्य नांदवा, व्यायामनी नमस्कार दीर्घश्वसन खेळही, कंटाळा न करा ह्याचा निरोगी व्हा चिरंजीव, स्वच्छ साधाच पोशाख कुणाही तोच शोभतो, अलंकाराहुनी श्रेष्ठ चेहऱ्यावरील स्मित, स्वाभिमान असो अंगी परी गर्व करू नये, माता पिता गुरुदेव द्यावा त्या नित्य आदर, अवज्ञा न करा त्यांची रागे ते भरले जरी, पाणी पडेल ते खावे कौतुकाने न निंदता, टाकू नये कधी ताटी अन्न हे पूर्ण ब्रह्म की, बोलावे सर्वदा गोड आर्जवे हळू मोजके, कोणाला कटु शब्दांनी कधीही दुखवू नये, काही ना काही वाचावे पाठांतर करा सदा, अभ्यासी मन लावावे ध्येय काही धरोनिया, शाळेतुनी घरी येता स्वाध्याय नेटका करा, थोडीशी मदत आईला करण्या लाजती नको, कष्टास नसरा मागे ध्येयी निष्ठा असो भली, खेळणे खेळण्यासाठी त्या तर रडू चिडू नका, स्वीकारा हार वाजीत खेळाडूच्या व्रते सदा, टाळावे वादनी तंटा लाचारी न्यून गंडवा, जोडावे मित्रही नाना राखावे त्या निरंतर, सुखी वा संकटी त्यांना स्मरावे स्नेहवृत्तीने, सायंकाळी पुन्हा तुम्ही बसावे देवसन्निध, म्हणावे कर जोडोनी दीपज्योती नमोस्तुते, शुभंकरोती हे लक्ष्मी देही मे धनसंपदा, मागावी शुद्ध बुद्धीही जळू दे दुष्टकामना, सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्, रात्रीच्या जेवणामध्ये जडान्नते असू नये, भोजनोत्तर वाचावे ग्रंथ नित्य पवित्र जे, झोपे आधी करा तुम्ही दिनचर्या परीक्षण, उद्याचे काम योजोनी आठवावा जगत प्रभु, लाभोत तुम्हा सर्वा शुभाशीर्वाद सर्वदा।